शनिवार दिनांक 22 एप्रिल 2023 रोजी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर राजवीर पाटील या तरुणानं स्वमालकीच्या समर्थ आर्ट्स या डिजिटल फ्लेक्स प्रिंटिंग ऑफसेटचा शुभारंभ करत व्यावसायिक क्षेत्रात पदार्पण केलं। या ऑफसेटचं उद्घाटन युवा उद्योजक तथा विशाल सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष विशाल परब यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं। यावेळी अनेक जण राजवीर पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते। यावेळी विशाल परब यांनी राजवीर पाटील यांना शुभेच्छा देत त्यांचं कौतुक केलं। राजवीर आमचे मित्र, पूर्ण फॅमिली आम्ही सर्वप्रथम शुभेच्छा देतोय। स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने राजवीर सारखा एक माझा मित्र आमच्या राणी फॅमिली बरोबर गेली कित्येक वर्ष आहे, माझ्यासोबत आहे, आमच्या सगळ्या मंडळींबरोबर आहे। मला एकच सांगायचं आहे की या सिंधुदुर्गातील प्रत्येक मुलगा हा आपल्या पायावरती चांगला सुदृढ व्हायला पाहिजे आणि त्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे राजवीर पाटील। आणि आज या चांगल्या शुभ मुहूर्तावरती माझ्यासारख्या एका सर्वसामान्य व्यक्तीकडनं त्यांनी माझं या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आणि कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून बोलवलं, त्यामुळे मी सर्वप्रथम त्याचा आभारी आहे। आणि माझा आयुष्यात जिथे मी ज्या कार्याचं मी उद्घाटन करतो तो व्यक्ती नक्कीच मोठा होता, हा माझा अनुभव आहे। आणि त्यामुळे त्याच्या पुढे मी आणि पूर्ण भारतीय जनता पक्ष, विशाल सेवा फाउंडेशन, आम्ही सगळे मित्रमंडळी आज या स्वामी समर्थ आर्ट राजवीर भाई त्यांच्या पूर्ण फॅमिलीला शुभेच्छा देतोय। माझ्यासोबत आमचे नेते नानकर साहेब, तसेच रुपेश भाई, राकेश भाई, तसंच ओंकारजी तेली, आमचे प्रथम नागरिक या शहराचे माजी नगराध्यक्ष राजू राहुल साहेब, तेंडुलकर साहेब, सगळे मित्रमंडळी आज आम्ही सगळे एकत्रित आलो आणि आज सर्वप्रथम त्यांच्या कार्यक्रमाला पाहून भारावून गेलो। त्यामुळे आज आम्ही त्यांना या चांगल्या दिवशी लाख लाख शुभेच्छा देतो। धन्यवाद। राजवीर पाटील यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी कोकणशाहीकडून मनपूर्वक शुभेच्छा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।